जळगाव जिल्ह्यातल्या बीएसएफ मध्ये कार्यरत एक जवान शहीद झाले. चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडी गावचे सुपुत्र अमित साहेबराव पाटील यांना वीरमरण आले. काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना जखमी होऊन उपचारांदरम्यान त्यांना वीरगती प्राप्त झाली आहे. अमित पाटील बीएसएफ मध्ये कार्यरत होते. अमित पाटील हे चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडी गावचे सुपुत्र होते. अमित साहेबराव पाटील यांना वीरमरण आलंय. आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी थेट आपल्याशी जोडले गेलेत. वाल्मिक, वाकडीचे सुपुत्र होते अमित साहेबराव पाटील, त्यांना वीरमरण आलेलं आहे, काय आणखी तपशील करतात? निश्चित अनुभव हा बघायला गेला तर जळगाव जिल्ह्यातील वाकडी चाळीसगाव तालुक्यातील वाकडी म्हणून एक लहानसं गाव आहे. या लहानशा गावामध्ये अमित पाटील म्हणून जे बीएसएफचे जवान होते हे काश्मीर खोऱ्यामध्ये आपलं कर्तव्य बजावत असताना त्याच ठिकाणी जास्त बर्फवृष्टी झाल्यामुळे त्या ठिकाणी जखमी झाले होते. गेले 8 दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होतात आणि उपचार सुरू असताना आज सकाळी ह्या गावामध्ये बीएसएफ कडनं फोन आलेला होता की यांचे म्हणजे शहीद झालेले आहे आणि या गावामध्ये आता शोकाचं वातावरण आहे. यांच्या परिवारातलं यदि विचार करायला गेलं तर यांच्या पक्षात आई वडील आहे, पत्नी आहे आणि 2 मुलं आहे. अतिशय गरीब घरातलं हे कुटुंबीय होतं, शेतकरी कुटुंबीयातले हे होते आणि त्यामुळे आज यांना हे वीरगती प्राप्त झालेली आहे. अनुपमा, ठीक, धन्यवाद वाल्मिक दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.